नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. सुरुवातीला अगदी थोडक्यात काही बातम्या सांगतो. स्मार्ट सिटी म्हणजे पणजी स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या अंतर्गत पणजीतल्या वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. इमॅजिन पणजी स्मार्ट सिटी प्रकल्प आणि कदंब कॉर्पोरेशन यांच्या संयुक्त सहभागातून पणजीत कदंबाच्या 22 नवीन इलेक्ट्रिक बसेस सुरू करण्यात येणार आहेत. परवरी परिसरात या बसेससाठी नवीन डेपोही बांधण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी 33 कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. दुसरी बातमी बघूया. दारू पिऊन गाडी चालवण्यामुळे होणाऱ्या अपघातांचं वाढतं प्रमाण लक्षात घेता पोलिसांनी अशा वाहन चालकांविरोधात मोहीम सुरू केली असली तरी पोलिसांकडे पुरेशा प्रमाणात अल्कोमीटर्स नाही आहेत. त्यातले काही अल्कोमीटर्स तर नादुरुस्त आहेत. त्यामुळे वर्षभरात दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यांच्या विरोधात पोलिसांनी फक्त 1236 गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्याचबरोबर 18 वर्षाच्या खालच्या जे वाहन चालक आहेत त्यांच्यावर जवळपास 239 गुन्हे दाखल आहेत. तिसरी बातमी बघूया. गोव्यातल्या पोर्तुगीज राज्यकर्त्यांनी नष्ट केलेली जी मंदिरं होती किंवा जी पोर्तुगीज राजवटीत नष्ट झालेले जे ऐतिहासिक स्थळं आहेत या स्थळांबाबत म्हणजे स्वयंसेवी संस्था आणि संघटनांकडून नोव्हेंबरपर्यंत म्हणजे गेल्या नोव्हेंबरपर्यंत सरकारने निवेदनांची मागणी केलेली होती. त्यानुसार पुरातत्व विभागाकडे अशी एकूण 15 निवेदनं आलेली आहेत आणि यामध्ये मंदिर ट्रस्ट असेल किंवा धार्मिक संस्था असेल तसंच इतिहास अभ्यासक असतील त्यांनी जी पुराव्याची कागदपत्रं आहेत आणि फोटोग्राफ्स आहेत त्यांच्या पुराव्यांसह सरकारकडे दिलेली आहेत. त्यामुळे आता या स्थळांच्या पुनरुज्जीवनासाठी सरकार नवीन योजना तयार करणार आहे आणि त्यामुळे आता गोव्यात एक नवीन निर्णय याची अंमलबजावणी होणार आहे. सध्या गोव्यात एक विषय गाजतोय तो म्हणजे न्यायालयाने रात्री 10 नंतर होणाऱ्या संगीत पार्ट्यांवर घातलेल्या बंदीचा. न्यायालयाच्या या आदेशाचं सर्वसामान्यांनी स्वागत केलं आहे. पण अशा पार्ट्या या राजकारणी, पोलीस आणि आयोजक यांच्यातल्या नेक्ससमुळेच होत असल्याचं आणि त्यावर काहीही कारवाई होत नसल्याचं ध्वनी प्रदूषणाविरोधात चळवळ चालवणाऱ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. कशा आणि कुठे चालतात या पार्ट्या याबद्दलचा एक खास रिपोर्ट आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. पण त्याआधी बघूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. महसूल मंत्री बाबुश मोन्सेरात आरोपी असलेल्या 2008च्या पणजी पोलीस स्थानक हल्ला प्रकरणात सीबीआयने मूळ एफआयआर केला न्यायालयाला सादर. पुढची सुनावणी 6 डिसेंबरला. सनबर्न आयोजकांशी पर्यटन मंत्र्यांचे लागेबांधे असल्याचा रिव्होल्युशनरी गोवन्स पक्षाचा आरोप. सरकार स्थानिक कलाकारांच्या सहभागाचा स्वतंत्र पर्यटन महोत्सव का भरवत नाही, आरजीचा सवाल. रात्री 10 नंतरच्या संगीत पार्ट्यांना बंदीच्या न्यायालयाच्या आदेशानंतर पोलिसांना आली जाग. किनाऱ्यावरच्या हॉटेल्स आणि शॅक्स मालकांना बोलावून पोलिसांनी दिली वॉर्निंग. वॉस्को हायवेच्या बाजूला भाजी फळं विकायला बसणाऱ्या विक्रेत्यांवर मुरगाव नगरपालिकेची कारवाई. वाहतुकीला अडथळा करणारी अतिक्रमणं हटवणार. गोव्यातल्या काँग्रेसची धुरा गोवा फॉरवर्डचे अध्यक्ष विजय सरदेसाई यांच्याकडे द्या. पणजीचे माजी काँग्रेस महापौर उदय मडकईकर यांचा काँग्रेसला सल्ला. आणि दिल्ली महापालिकेच्या कारभाराबद्दल आम आदमी पक्षाला जबाबदार धरून मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी प्रकट केलं अज्ञान. आम आदमी पक्षाचे अध्यक्ष अमित पालेकर यांची मुख्यमंत्र्यांवर कठोर टीका. 2 वर्षांनंतर सुरू झालेल्या नव्या पर्यटन हंगामात गोव्यात जास्तीत जास्त पर्यटक कसे येतील यासाठी सरकारने या वर्षअखेरीस अनेक मोठ्या पर्यटन इव्हेंट्सची आखणी केली आहे. पण 2 दिवसांपूर्वी उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाने गोवा पोलिसांना निर्देश दिलेत की रात्री 10 नंतर चालणाऱ्या मोठ्या आवाजातल्या संगीत पार्ट्या बंद करा, अन्यथा पोलिसांवरच कारवाई करावी लागेल. याचं कारण आहे गोव्यातल्या समुद्र किनाऱ्यांवर पहाटेपर्यंत चालणाऱ्या बेकायदेशीर संगीत पार्ट्या आणि त्यातून होणारं प्रचंड ध्वनी प्रदूषण. यावरून एक स्पष्ट होतंय की ध्वनी प्रदूषणाबाबत सरकार गंभीर नाही. बघूया हा स्पेशल रिपोर्ट. नरकासूर दहन असो, कार्निवल असो किंवा बीच पार्ट्या, बेधुंद डान्स आणि कांठाळ्या बसवणारं डीजे डॉल्बीचं म्युझिक हे या इव्हेंट्सचं वैशिष्ट्य. पण संध्याकाळपासून ते अगदी पहाटेपर्यंत चालणाऱ्या असल्या इव्हेंट्समधून होणाऱ्या भयंकर ध्वनी प्रदूषणाबद्दल ना सरकार गंभीर आहे ना आयोजक.
त्यामुळे हे ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी न्यायालयाने रात्री 10 नंतर चालणाऱ्या अशा बेकायदेशीर संगीत पार्ट्यांवर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत. First, we must know that the noise pollution rules were enacted by the central government way back in the year 2000. Under these rules, ध्वनी प्रदूषण विरोधी कायद्यानुसार रात्री 10 ते सकाळी 6 या वेळेत लाऊडस्पीकर किंवा डीजे किंवा मोठ्या आवाजातलं संगीत वाजवण्यास बंदी आहे. यामध्ये राज्य सरकार न्यायालयाकडून एखाद्या कार्यक्रमासाठी विशेष परवानगी घेऊ शकतं, पण त्यासाठी आधी 15 दिवस सरकारने अर्ज करायला हवा. गोव्यातल्या संगीत पार्ट्या या रात्री 10 नंतर सुरू होतात, ज्या सकाळपर्यंत चालतात. यामुळे अनेक लोकांना त्रास होतोय. याचीच दखल उच्च न्यायालयाने घेतली आहे आणि पोलिसांवर कडक ताशेरे ओढले आहेत. held, some even starting at 10 p.m. and going on till the early hours of the morning. The residents around these party venues could not sleep due to the sounds coming from the venues in the vicinity, and the children could not study. There were complaints, people having to move out from there, even selling their houses because they found this unbearable. The High Court felt that prima facie that the authorities were not taking serious actions, thereby resulting in breach of the rules. गेल्या 15 वर्षात ड्रिंक, डान्स, डीजे आणि ड्रग्ज या गोष्टींनी गोव्याचं पर्यटन बदनाम केलंय. पण पर्यटनाच्या नावाखाली चालणाऱ्या अशा बेकायदेशीर पार्ट्यांना पर्यटन मंत्र्यांनी आपल्याच सरकारच्या गृह खात्याला जबाबदार धरलंय. पोलीस कारवाई न करता अशा बेकायदेशीर गोष्टींना पाठिंबा देतात. यासाठी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे असं पर्यटन मंत्र्यांनीच म्हणतात. विरोधकांना आता हा आयताच मुद्दा मिळालाय. मुख्यमंत्री म्हणतायत की न्यायालयाच्या आदेशाचा अभ्यास करून आपण बोलेन. Police enforcement is not satisfactory म्हणून कालूच सांगला, and especially on the belt where illegal अजून चालू असा, hawkers illegal. आमचे पोलीस सक्षम नाहीत. किनाऱ्यावरचे बेकायदेशीर फेरीवाले, मसाज पार्लर, पर्यटकांना त्रास देणारे दलाल, ज्यामुळे खऱ्या अर्थाने गोव्यातल्या अर्ध्या अधिक पर्यटन उद्योगाला फटका बसलाय. यावर पोलीस काहीच कारवाई करत नाहीत. मी हे अनेक वेळा मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिलंय. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनाही भेटलोय. आता मुख्यमंत्र्यांनीच बैठक बोलावली पाहिजे याची आम्ही वाट पाहत आहोत. Thing to happen and get the things right. पण जे पोलीस आसा तांणी इफेक्टिवली काम केले जाल्यार सुद्दां खुबश्यो गजाली जाग्यार पडटात. आनी आज जे सगळें चल्लां, तूं लेट नायट म्युजीक म्हणटा, इलिगल बाकीचें चल्लां, हे पुलिसेचें काम आनी ताज्या खातीर वी डोंट हॅव द पावर. Police is not insufficient. According to me, police are very sufficient in Goa. Police are very competent in Goa. माझ्या मते पोलीस सक्षम आहेत, पण राजकारणीच पोलिसांच्या कामात हस्तक्षेप करतात. त्यांच्यावर दबाव आणतात. रात्री उशिरापर्यंत मोठ्या आवाजातलं संगीत वाजवणं हे योग्यच नाही. पण कायदेशीर पार्ट्यांसाठी सरकारने नव्या गाईडलाईन्स तयार करायला हव्यात. पार्ट्यांचे झोन जे असतात ते निश्चित करायला हवेत. कारण गोवा हे एक म्युझिक हब आहे. संगीत हे हवंच. यासाठी एका चांगल्या पर्यटन धोरणाची आता गरज आहे. टुरिझम डेव्हलप करपाचो वेळ आयिल्लो आसा. गोंय हे म्युझिकाचेर चलता. आज अशी परिस्थिती आसा की गोवा हॅज बिकम अ म्युझिक हब. Goa has become a tourism spot for various reasons, including one is the clubs that is there and safe environment clubs that are available in Goa. ध्वनी प्रदूषणाबाबत येणाऱ्या तक्रारींची शहानिशा करून पोलिसांना योग्य माहिती पुरवण्यासाठी सरकारने 2008ला एक समितीही नेमली. पण या समितीने दिलेल्या माहितीवरून अशा पार्ट्यांवर आतापर्यंत कोणतीही कारवाई होत नसल्याचं या समितीच्या सदस्यांचंच म्हणणं आहे. जी ऑथॉरिटी आसा ती आपणाचे जो कायदो ऑलरेडी हा त्या कायद्याच्या फ्रेमवर्कान आपण काम करता काय ना हे हायकोर्टाक पळोवचें पडटलें. जे अधिकारी आहेत ते काम करतात की नाही हे आता उच्च न्यायालयानेच पाहिलं पाहिजे. सरकार काहीही करणार नाही. सरकारचे मंत्रीच अशा बेकायदेशीर धंद्यात गुंतलेत. पोलिसांना आम्ही अनेक तक्रारी केल्या, पण आम्ही जेव्हा तक्रारी करतो तेव्हा ध्वनी प्रदूषणाची लेवल चेक करण्यासाठी आमच्याकडे डेसिबल मीटर नाहीत असं पोलिसांकडून सांगितलं जातं. हे तर खूपच संतापजनक आहे. गव्हर्मेंटाकडे जेन्ना आमी इंटरॅक्ट करताले डेप्युटी कलेक्टराकडे, तो म्हणू लागलो ती चेक करपाक सावंड बाबा तो कितलो वॉल्यूम आसा, आमचे कडेन डेसिबल मिटर्स ना. जेन्ना ही तुमचे कडेन यंत्रणा ना तेन्ना तुमी कशें म्हणून चेक करतले? ही लज दिसता आमकां सांगपाक. वागातोरमध्ये होणाऱ्या बहुचर्चित सनबर्न फेस्टिवलच्या आधी आणि नंतरही मोर्जी, आश्वे, हरमल, केरी या भागात स्थानिक राजकीय नेत्यांच्या आशीर्वादाने पहाटेपर्यंत अनेक बेकायदेशीर पार्ट्या होतात. इतकंच नाही तर उत्तर गोव्यातल्या किनारपट्ट्यांवर
90हून अधिक नाईट क्लब्स आणि शॅक्स आहेत, ज्यात सकाळपासून पहाटेपर्यंत अतिशय मोठ्या आवाजात संगीत वाजत असतं, ज्यात अनेक विदेशी पर्यटकही सहभागी होतात. त्यामुळे न्यायालयाचे आदेश सरकार गंभीरपणे घेईल का याबाबत शंकाच आहे. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक TV. एकंदरीतमध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक TV या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantaktv.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया. शुभरात्री.